पुढे जाऊया. हवामान खात्यानं दिलेल्या इशाऱ्यानुसार विदर्भ आणि मराठवाड्यातल्या अनेक भागामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. अकोला जिल्ह्यातल्या अकोट भागातल्या काही ठिकाणी जोरदार पावसासह गारपीट झाली. अचानक आलेल्या पावसामुळे या भागातलं मुख्य असणारं हरभरा पीक या पिकाला फटका बसण्याची चिन्ह आहेत. पश्चिम विदर्भातल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. मासरूळ या शिवारामध्ये अचानक विजेचा कडकडाट होऊन जोरदार वादळी वारा सुटला आणि पाऊस पडायला सुरुवात झाली. दरम्यान पाऊस पडत असताना गारपीट देखील झाली. या गारपिटीमुळे गहू आणि हरभरा या पिकांना फटका बसला असून नुकताच बहरलेल्या आंब्याच्या मोहराला सुद्धा याचा फटका बसला आहे. तर जालना जिल्ह्यात देखील रात्री गारांचा पाऊस झाला. भोकरदन शहरासह परिसरामध्ये आणि अंबड तालुक्यामध्ये वडी रामसगाव शिवारामध्ये गारांचा पाऊस झाला. तर जाफराबाद तालुक्यामध्ये देखील तुरळक ठिकाणी विजेचा कडकडाट झाला. रब्बी हंगामातील पिकं सोंगणी करून उघड्यावर पडलेली असल्यामुळे या पिकांची गंजी झाकण्यासाठी शेतकऱ्यांची मात्र धावाधाव झाली. आंब्याच्या बागांना काही प्रमाणामध्ये याचा फटका बसण्याची शक्यता आहे.